हॅलो गाईज, ब्लॉसम विथ विद्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं वेलकम. बेसिकली स्किन केअरचे 3 महत्त्वाचे स्टेप्स असतात. CTM अर्थातच क्लेन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. टोनर्स आपल्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड करणं हे मस्ट आहे. बेसिकली टोनर्स काय करतात तर टोनर्स हे आपल्या स्किन पोर्सना क्लोज करतं. तसंच जे लार्ज ओपन पोर्स असतील त्याला श्रिंक करण्याचं काम करतं. स्किनवरील जे सेल गॅप्स असतात त्याला टाईट करतं. तसंच स्किनचं pH लेवल हे बॅलन्स करण्याचं काम हे टोनर्स करतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 3 प्रकारचे टोनर्स शेअर करणार आहे. सो व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. लेट्स गेट स्टार्टेड. पहिला जो आहे तो आहे कुकुंबर टोनर. कुकुंबरमध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात जे आपल्या स्किनला सूदिंग आणि कामिंग इफेक्ट देऊ शकतं. तसंच यामध्ये स्किन नरिशिंग आणि हायड्रेटिंग प्रॉपर्टीज असतात जे आपल्या स्किनला सपल आणि सॉफ्ट बनवू शकतं. सो हा टोनर बनवण्यासाठी सर्वात आधी मी एक काकडी घेतलेला आहे. त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि असल्या एखाद्या ग्रेटरने ग्रेट करून घ्यायचं बारीक असं. तुम्ही बघू शकता इथं मी ग्रेट करून घेतलेला आहे. आता याचा ज्यूस आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे. त्यासाठी मी इथे एक स्ट्रेनर घेत आहे. त्याच्याने आपण याचा ज्यूस एक्स्ट्रॅक्ट करणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी ज्यूस काढलेला आहे, स्ट्रेन करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून हे रोज वॉटर टाकणार करू फक्त चांगल्या स्मेलसाठी मी इथे रोज वॉटर ॲड करते आहे. आता यामध्ये मी एक विटॅमिन ईचा कॅप्सूल टाकणार आहे. आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि हे तुम्ही एका स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आता आपला कुकुंबर टोनर हा रेडी आहे अप्लाय करण्यासाठी. हे तिन्ही टोनर तुम्ही फ्रीजमध्ये 7 दिवसासाठी स्टोअर करू शकता. दुसरा आहे तो राईस आणि मेथी टोनर. राईसमध्ये विटॅमिन ई असतं जे आपल्या स्किनला नरिश करू शकतं. एजिंग प्रोसेसला स्लो डाऊन करतं, कोलॅजन प्रोडक्शनला बूस्ट करतं. तसंच याच्यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे आपल्या स्किनचं फ्री रॅडिकलपासून होणारं डॅमेज हे रोखू शकतं. मेथीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात जे आपल्या स्किनवरील ॲक्नेला रिड्यूस करू शकतं, स्किनला टाईट आणि फर्म बनवू शकतं, आपल्या स्किनला डीपली क्लीन्स करू शकतं. तसंच ब्लॅमिशेस असतील, डार्क स्पॉट्स असतील तर त्यालासुद्धा रिड्यूस करण्याचं काम हे मेथी करू शकतं. तर राईस आणि मेथी टोनर बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे हे तांदूळ घेतलेला आहे आणि 1 चमचे हे मेथीदाणा घेतलेला आहे. दोन्ही वेगवेगळं भिजवून ठेवायचं आहे आपल्याला. 3 तासासाठी भिजवून ठेवायचं आहे. त्यानंतर मी हे दोन्ही एकत्र करून त्याचं जे पाणी आहे ते स्ट्रेन करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं मी पाणी स्ट्रेन करून घेतलेलं आहे आणि जो राहिलेला एक्स्ट्रॅक्ट आहे तो तुम्ही फेस पॅक बनवण्यासाठी यूज करू शकता. मिक्सरमध्ये ब्लेंड करून त्यामध्ये दही मिक्स करून तुम्ही हे मास्क अप्लाय करू शकता. तर इथे जो स्ट्रेन करून घेतलेलं पाणी होतं त्यामध्ये मी 1/2 टेबलस्पून हे ग्लिसरीन मिक्स करणार आहे. तुम्ही स्किप करू शकता, हे ऑप्शनल असणार आहे. आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्सचर एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करून तुम्ही ॲज अ टोनर अप्लाय करू शकता. हा टोनर ऑइली स्किनसाठी एकदम परफेक्ट असणार आहे. नक्की ट्राय करून बघा. तिसरा आहे तो हिबिस्कस टोनर. याला नॅचरल बोटॉक्स फ्लावर असं देखील म्हणलं जातं कारण यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज हे खूप मोठ्या प्रमाणात असतात. आपल्या स्किनची इलॅस्टिसिटी इम्प्रूव्ह होऊ शकते. स्किन पोर्स जे असतात त्याला टाईट बनवू शकतं.
स्किनवरील जे सेल प्रोडक्शन असतं त्याला बूस्ट करतं. तसंच आपल्या चेहऱ्यावर जे काही एक्सेस ऑइल असेल त्याला देखील रिमूव्ह करण्याचं काम हे हिबिस्कस टोनर करू शकतं. हा टोनर बनवण्यासाठी इथं मी जास्वंद आणि गुलाबाचं फूल हे पाण्यामध्ये 3 तासासाठी भिजवून ठेवलेलं आहे. तुम्ही ड्राय पेटल्स पण घेऊ शकता किंवा फ्रेश फ्लावरसुद्धा यूज करू शकता. आता मी हे स्ट्रेन करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. स्ट्रेन करून घेतलेला आहे मी. आता यामध्ये मी हाफ टेबलस्पून अगेन ग्लिसरीन ॲड करणार आहे. तर चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. आपला हिबिस्कस टोनर एकदम रेडी आहे अप्लाय करण्यासाठी. हे तुम्ही एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करू शकता किंवा ॲज इट इज एका कॉटन बॉल यूज करून तुम्ही तुमच्या स्किनवर डॅब डॅब करून अप्लाय करू शकता. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, सगळ्यांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. सी यू इन अ नेक्स्ट व्हिडिओ.